संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या आमदार नितेश राणे यांचा सिंधुदुर्गातील हक्काचा शिलेदार म्हणजे फोंडाघाट येथील सामाजिक कार्यकर्ते अजित नाडकर्णी। फोंडाघाट येथील सामाजिक व राजकीय क्षेत्राबरोबरच व्यवसायामध्ये उल्लेखनीय काम केलेलं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून अजित नाडकर्णी यांची ओळख आहे। अजित नाडकर्णी यांचे वडील अर्थात फोंडाघाट येथील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी बाबासाहेब नाडकर्णी यांच्याकडूनच त्यांना समाजकारणाचं बाळकडू मिळालं। अजित नाडकर्णी यांचा आज 31 मे रोजी 58वा वाढदिवस। हा वाढदिवस मोठ्या दिमागात व उत्साहात साजरा होतोय। त्यांच्या वाढदिवसानिमित्त मागील 40 वर्षांच्या त्यांच्या जीवन प्रवासाचा कोकणशाहीनं घेतलेला हा विशेष आढावा। "80% समाजकारण व 20% राजकारण" हे सूत्र जपत मागील 40 वर्ष जनसेवेसाठी स्वतःला वाहून दिलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच अजित नाडकर्णी। फोंडाघाट परिसरात अजित नाडकर्णी यांचं मोठं नावलौकिक आहे। अजित नाडकर्णी यांचे आमदार नितेश राणेंवर विशेष प्रेम असले तरी सर्वच राजकीय पक्षांच्या आमदारांसोबत त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत। अर्थात सर्वांना सोबत घेऊन जनसेवा करण्याच्या त्यांच्या स्वभावाची ही पोचपावती जरी म्हटली तरी वावगं ठरणार नाही। शालेय विद्यार्थ्यांपासून ते महाविद्यालयांपर्यंत शैक्षणिक साहित्य मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच माधव बुक सेंटर। अजित नाडकर्णी यांनी व्यवसायामध्ये गेली अनेक वर्ष घालवली असून त्यांनी आपल्या व्यवसायातून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे। अजित नाडकर्णी यांचं शिक्षण जीवन शिक्षण विद्यामंदिर इथे झालं। त्यानंतर न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट येथे माध्यमिक शिक्षण व कणकवली कॉलेज येथे महाविद्यालयीन शिक्षण झालं। मुळात समाजकारणाचे धडे घरातूनच वडील कैलासवासी बाबासाहेब नाडकर्णी यांच्याकडून मिळाले। त्यांनी केलेल्या संस्कारांमुळेच आज अजित नाडकर्णी यांना सामाजिक कार्याची ओढ लागली आहे। वडिलांच्या सांगण्यानुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण याचा अवलंब केल्यास गावचा विकास होतो हे अजित नाडकर्णी यांना ज्ञात असल्यानं त्यांनी हेच सूत्र आजपर्यंत जपलंय। फोंडाघाट हायस्कूल शेती संशोधन केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र हे त्यांच्याच कारकिर्दीतील जनहिताची कामं आहेत। अजित नाडकर्णी यांचं महाविद्यालयीन शिक्षण वाणिज्य शाखेतून पदवीपर्यंत झालं। त्यानंतर वडिलांनी फोंडाघाट येथील माधव बुक सेंटर या शैक्षणिक साहित्याच्या दुकानाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली। समाजकारण करताना त्याला राजकारणाची जोड असावी लागते म्हणून राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेतला। फोंडाघाटच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मताधिक्यानं ते निवडून आले। भाजपचे नेते आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राजकारणातील अनेक पदं भूषवली। यापूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष पदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली। फोंडाघाट शिक्षण संस्थेमध्ये सलग 12 वर्ष खजिनदार पदावर त्यांनी काम केलं। त्यांच्या कारकिर्दीत 10वी मध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्याचं त्यांनी जाहीर केलं। खरं तर सामाजिक व राजकीय काम करत असताना त्यांना खंबीर साथ मिळाली ती त्यांची पत्नी अर्थात शुभांगी हिची। राजकारण व समाजकारण करत असताना घरातील कामांकडे दुर्लक्ष हा होतच असतो। शाळेतील मुलांचं शिक्षण व मुलांच्या इतर सर्व जबाबदाऱ्या त्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडल्यामुळेच मुलांचं शिक्षण पूर्ण झालं। अजित नाडकर्णी यांनी फोंडाघाट गावातील सर्व अंगणवाड्यांना प्युरिफायरचं मोफत वितरण केलं। माझ्या सामाजिक व राजकीय कारकिर्दीमध्ये मला प्रेरणा मिळाली यामध्ये माझे वडील बाबासाहेब, पत्नी शुभांगी, मुलं आणि आमदार नितेश राणे व माझ्या फोंडाघाट गावातील असंख्य मित्रमंडळीची साथ मिळाल्यामुळे हे सहज शक्य झालं हे अजित नाडकर्णी आवर्जून सांगतात। कुलदेवता श्री शांतादुर्गा व ग्रामदेवता श्री गोगो माऊली यांच्यावर नाडकर्णी यांची अपार श्रद्धा आहे। त्यांच्या आशीर्वादामुळेच जीवनामध्ये यशस्वी असल्याचं अजित नाडकर्णी आवर्जून सांगतात। जनहितासाठी सदैव तत्पर असलेल्या अजित नाडकर्णी यांना कोकणशाही टीमकडून देखील वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।